माझ्या बाचा बा, माझ्या बाचा बा व्हता माणूस लय यगळा. पटका लाल डोईवरती अंगी डगला होता ढवळा. माझा बा जवा मला सांगी त्याची कहाणी, मनात होई चरचर होई काळजाचं पाणी पाणी. जीवाभावाची त्याची सोबतीण नेहमीच असायची आजारी. जीवाभावाची त्याची सोबतीण नेहमीच असायची आजारी. पण ह्यो गडी होता लय भारी. एकट्यानंच पोसली 2 पोरं 4 पोरी. होता नावावर त्याच्या एक तुकडा भुईचा. होती कूस तिची वांझोटी न दिसे कण गवताचा. राबून दिसभर दुसऱ्याच्या शेती घरी येई घेऊन घामी भिजलेला पैका. राबून दिसभर दुसऱ्याच्या शेती घरी येई हा घेऊन घामी भिजलेला पैका. ठेवी एक एक आणं एका एका हाती, मागे बदल्यात त्याच्या गालावरती मुका. रात्री निजल्यावर माझा बा ठेवी हात त्याच्या डोईवर. बोली आपल्याच मनाशी माझा लेख होईल मोठा ऑफिसर. बोली आपल्याच मनाशी माझा लेख होईल मोठा ऑफिसर. झाला हैराण केलं साऱ्या जीवाचं रान. झाला हैराण केलं साऱ्या जीवाचं रान. ऐकून ठेवून स्वतःला घाण जोडले 2 पैकी यानं हाती. दुसऱ्याच दिवशी भल्या रामाची अपारी सोडून आल्या माझ्या बाला दूर शाळेच्या दारी. दुसऱ्याच दिवशी भल्या रामाची अपारी सोडून आला माझ्या बाला दूर शाळेच्या दारी. माझ्या बानही मग धरला एकच तो ध्यास, करून दाखवेन सार्थ त्याच्या बाचा विश्वास. केले प्रयत्न अथक मिळविला फर्स्ट क्लास. सांगाया गेला गावी बातमी ही खास. ऐकून पोराचा निकाल डोळ झाली लाल त्याची. ऐकून पोराचा निकाल डोळ झाली त्याची लाल. उलट्या हातानं पुसताना डोळ माझ्या बान बघितली त्याच्या तळहातावरची फोड. नाही रडला माझा बा, होनका दाबून आतल्या आत गेला परत तो साळत, बांधून मनाशी खुणगाट. काही वर्षांनी माझा बा मोठा ऑफिसर झाला. काही वर्षांनी माझा बा मोठा ऑफिसर झाला. बाप तवा त्याचा होता खेळला बांधला. जेव्हा ऐकली त्यानं बातमी ही लाख मोलाची, धडपडला बांजतून निघाला टेकवीत काठी. पुसता माझ्या बान बोलला माघारी वळून. पुसता माझ्या बान बोलला माघारी वळून. चाललो फेडाया नवस केला होता तुझ्यासाठी. चाललो फेडाया नवस केला होता तुझ्यासाठी. तवा मात्र माझा बा रडला डोळे भरून. तवा मात्र माझा बा रडला डोळे भरून. रडला डोळे भरून. काव्य पंकज सोनावणे. वाचन प्रणय राऊत. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दिगंबर राऊत अशाच नवनवीन कविता आपल्या समोर सादर करीत असतो. तुम्हाला कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.